MH26AU 5661 ओनर. आणि आपल्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता राईट साईड आणि समोरली बाजू. आणि राईट साईडचे म्हणजे पॅनल, हेडलाईट, बोनट आणि आतली रेग्युलेटरची जाळी असे बरेच काय होते अडचणी थोडे. आणि HDFC ERGO आणि आपले झेट्री स्टॉप आणि चे मालक ओनर यांनी सहकार्य चांगल्या पद्धतीने केले आहे. 4 दिवसामध्ये गाडी आपल्याला दिली आहे त्यांनी. आणि जावेद सरने बी सहकार्य केले त्यांनी पण, जे HDFC ERGOचे सर आहेत. एवढंच बोलतो.